नमस्कार, मी पूनम स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते। तर आज दिवाळी स्पेशलमध्ये आपण बनवणार आहे गुळाचे अनारसे। अनारसे बनवत असताना सहसा असे प्रॉब्लेम येतात की अनारसे तळत असताना फुटतात आणि कडक होतात। आज आपण ज्या प्रकारे अनारसे बनवणार आहे त्या प्रकारे जर का तुम्ही बनवले तर तुम्हाला हे प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमचे अनारसे छान जाळीदार आणि खुरपूस होतील। चला तर मग अनारसे बनवायला सुरुवात करूया। तर त्यासाठी मी इथं घेतलेले आहे तांदूळ, अर्धा किलो तांदूळ मी इथं घेतलेले आहे। आता आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे। या प्रकारे मी इथं तांदूळ धुवून घेतलेले आहे। आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया। तांदळामध्ये आपण पाणी टाकून घेतलेलं आहे आणि 4 दिवसासाठी आपल्याला हे तांदूळ भिजत घालायचे आहे। तुम्ही कुठल्याही प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये हे भिजत घालू शकता। आता हिवाळ्याचे दिवस आहे त्यामुळे आपण 4 दिवस हे तांदूळ भिजत घालणार आहे आणि जर का उन्हाळा असला तर 3 दिवस तांदूळ भिजत घालायचे। उन्हाळ्यामध्ये तांदूळ खूप लवकर आंबट होऊन येतात त्यामुळे अनारशाची टेस्ट खराब होण्याची शक्यता असते आणि मध्ये आपल्याला 2दा तांदळाचे पाणी चेंज करून घ्यायचे आहे जेणेकरून आपले अनारसे आंबट होणार नाही। आता आपण हे झाकण ठेवून भिजायला ठेवूया। तांदूळ भिजवून 4 दिवस झालेले आहे। आता आपण हे तांदूळ पाण्याने 2दा धुवून घेऊ। तांदूळ धुवून झालेले आहे। मी याचे मिक्सरवरती पीठ बनवणार आहे त्यामुळे हे आपल्याला पूर्ण वाळवून नाही घ्यायचे। पूर्ण जर का वाळवले तर याचे व्यवस्थित पीठ बारीक होत नाही, थोडे जाडसर असं राहते आणि अनारसे व्यवस्थित होत नाही। पण तुम्ही जर का हे गिरणीमधून दळून आणत असाल तर थोडं जास्तही वाढले तरी काही प्रॉब्लेम नाही। थोडं ओलसर असताना जर का मिक्सरमधून आपण याचे पीठ बनवले तर व्यवस्थित बारीक असं पीठ बनते, त्यामुळे आपले अनारसे व्यवस्थित येतील। आता आपण याचे पाणी नितळून घेऊ। यामधले पूर्ण पाणी निघालेले आहे। आता आपण हे कॉटनच्या कपड्यावरती सुकवून घेऊ। तांदूळ सुकलेले आहे। आता आपण याचे पीठ बनवून घेऊ। तर या प्रकारे मी इथं सर्व तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून त्याचे पीठ बनवून घेतलेले आहे आणि बारीक रवा चाळण्याच्या चाळणीमधून चाळून घेतलेले आहे जेणेकरून यामध्ये जाडसर तांदूळ राहणार नाही आणि पीठ छान बारीक होईल। तुम्ही बघू शकता किती छान पीठ झालेलं आहे। आपण जे अनारशांचं पीठ बनवलेलं होतं त्यामधले मी सपाट 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी 1 वाटी बारीक किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे। आता आपण हा गूळ या पिठामध्ये मिक्स करून घेऊ। या प्रकारे मी यामध्ये गूळ मिक्स करून घेतलेला आहे। आता आपण हे 1 ते 1.5 तासासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवूया जेणेकरून गुळाला पाणी सुटेल। 1.5 तास झालेला आहे। यामध्ये गूळ छान मिक्स झालेला आहे। आता आपण हे एकदा मिक्सरवरती वाटून घेऊ। तुम्ही जर का जेव्हा अनारशाच्या पिठामध्ये गूळ मिक्स केला तेव्हा पण मिक्सरवरती वाटून घेतलं तरी पण चालेल। मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे। तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण आधीपेक्षा थोडं ओलसर दिसत आहे। हे बघा छान गोळा बनत आहे। आता आपण यामध्ये थोडं थोडं दूध घालत याचा गोळा बनवून घेऊ। जर का तुमच्या मिश्रणाचा दूध न घालताच गोळा बनत असेल तर तुम्ही दूध नाही घातले तरी चालेल। आपल्याला छान घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे। आपला गोळा बनवून तयार आहे। हा गोळा बनवण्यासाठी मला फक्त पोह्यांचे 3 चमचे दूध लागलेला आहे। छान घट्ट असा आपला गोळा तयार झालेला आहे। यावरती आता आपण झाकण ठेवून 1 दिवसासाठी ठेवूया। तुम्ही हा अनारशांचा गोळा फ्रीजमध्ये 2 ते 3 महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा वाटेल तेव्हा गरम अनारसे बनवून खाऊ शकता। आता आपण हा 1 दिवस मुरण्यासाठी ठेवूया। 1 दिवस झालेला आहे। आता आपण अनारसे बनवून घेऊ। अनारशांचा गोळा छान मुरलेला आहे। आता आपण हा मळून घेऊ। त्याचबरोबर साईडला मी तेल तपवायला ठेवलेला आहे। जर का तुमचा अनारशांचा गोळा घट्ट असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडेसे दूध किंवा पाणी घालू शकता। मळून झालेला आहे। आता आपण अनारसे बनवून घेऊ। त्यासाठी मी इथे एक प्लेट घेतलेली आहे। या जागी तुम्ही पोळपाट पण घेऊ शकता। त्याचबरोबर मी एक प्लास्टिक पेपर घेतलेला आहे। यावरती आपल्याला अनारसे बनवून घ्यायचे आहे। आता आपण याला तेल लावून घेऊया। त्याचबरोबर हातांना पण तेल लावून घेऊया। आणि याचा छोटा गोळा तोडून घेऊ आणि या प्रकारे आपल्याला गोल बनवून घ्यायचा आहे।
तुम्ही बघू शकता व्यवस्थित गोल झालेला आहे आणि याला कुठेही क्रॅक गेलेला नाही. पेढ्यासारखा हा तयार झालेला आहे. आता आपण अनारसा बनवून घेऊ. बोटांना थोडंसं तेल लावून आपल्याला थोडं प्रेस करत अनारसा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही हातावरती पण अनारसा बनवू शकता. आपल्याला अनारसा खूप पातळही नाही बनवायचा आणि खूप जाडही नाही बनवायचा. ज्या प्रकारे व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचा आहे. अनारसा बनवून झाल्यानंतर त्यावरती आपण खसखस टाकून घेऊ आणि खसखस व्यवस्थित प्रेस करून घेऊ, जेणेकरून तळत असताना ते निघणार नाही. आता आपण अनारसा तळून घेऊ. त्या प्रकारे आपल्याला बोटांवरती घेऊन अनारसा तेलामध्ये सोडायचा आहे. ज्या बाजूने आपण खसखस लावलेला आहे ती बाजू वरच्या साईडने ठेवायची. अनारसे तळत असताना आपल्याला मंद आचेवरती तळून घ्यायचे आहे. अनारसे आपल्याला एकाच साईडने तळायचे आहे. तळत असताना त्याची साईड चेंज नाही करायची. अनारसे तळण्यासाठी नेहमी फ्रेश तेल यूज करायचे. वापरलेले तेल अनारसे तळण्यासाठी यूज नाही करायचे. तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार आपला अनारसा झालेला आहे. अनारसा तळून झालेला आहे. या प्रकारे आपण सर्व अनारसे तळून घेऊ. अनारसे तळत असताना त्यामध्ये खूप जास्त तेल राहते, तर या प्रकारे प्रेस करून तुम्ही त्यामधील सर्व तेल काढून घेऊ शकता. पण या प्रकारे प्रेस केल्याने अनारसे जे फुगलेले असतात आणि जी जाळी आलेली असते ते राहत नाही. पण या प्रकारे प्रेस केल्याने अनारसे ऑइली होत नाही. या प्रकारे आपले कुरकुरीत, खुसखुशीत आणि जाळीदार गुळाचे अनारसे तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही खुरपूस आणि जाळीदार अनारसे बनवू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच काही रेसिपींसोबत. तोपर्यंत खा मस्त, राहा स्वस्त.